See now, it is clear, replied Gauthier Ralph, and he have nothing to do but to present Mr. Fogg checks. Check at bearings tomorrow. आणि त्यानंतर काय झालेलं आहे तर गौथियर राल्फने उत्तर दिलं आणि मिस्टर फॉगचा चेक उद्या बॅरिंग्सकडे आपल्याला पाठवावाच लागेल, सादर करावा लागेल असं गौथियर राल्फने सांगितलं. At this moment, the hands of the clock pointed to 20 minutes to 9. आता क्लबच्या घड्याळाचे काटे जे आहेत ते काटे 9:20 वेळ दाखवत होते. म्हणजे काटे काय दाखवत होते की क्लबच्या घड्याळाचे काटे 9:20 वेळ दाखवत होते. म्हणजे 9:20 कमी आहेत हे त्या क्लबचे काटे सांगत होते. 5 minutes more, said Andrew Stuart. अजून 5 मिनिटे अँड्र्यू स्टुअर्ट म्हणाला. The 5 gentlemen looked at each other. Their anxiety was becoming intense, but not wishing to betray it, they readily assented to Mr. Valentine's proposal of a rubber. आणि त्या 5 जणांनी एकमेकांकडे पाहिलं. The 5 gentlemen looked at each other. ते 5 जण एकमेकांकडे पाहू लागले. देअर अँक्सिटी वॉज बिकमिंग इंटेन्स. आणि त्यांची अँक्सिटी मीन्स अस्वस्थता, आणि त्यांची अस्वस्थता ही वाढत गेली. बट नाव विशिंग टू बिट्राय इट, दे रेडिली असेंटेड टू मिस्टर व्हॅलेंटियन्स प्रपोजल ऑफ अ रबर. पण ती कळू न देण्यासाठी त्यांनी तात्काळ मिस्टर व्हॅलेंटिनच्या रबरच्या प्रस्तावाला सहमती दिली. I would not give up my 4,000 of the bet, said Andrew Stuart as he took his seat for 3,999. 3,999 जागेवर बसत अँड्र्यू स्टुअर्ट म्हणाला. काय म्हणालेला आहे? I would not give up my 4,000 of the bet, said Andrew Stuart as he took his seat for 3,999. The clock indicated 18 minutes to 9. की 3,999 साठी जागेवर बसत अँड्र्यू स्टुअर्ट म्हणाला, मी माझ्या पैजेचे 4,000 सोडणार नाही. The clock indicated 18 minutes to 9. घड्याळात 9:18 कमी होती, उरलेली होती. The players took up their cards but could not keep their eyes off the clock. आणि खेळाडूंनी आपापले पत्ते उचलले पण त्यांची नजर घड्याळावरून हटत नव्हती. Certainly, however secure they felt, minutes had never seemed so long to them. आणि अर्थातच त्यांना कितीही निर्धास्त वाटत असले तरी ती मिनिटे एवढी मोठी त्यांना कधीच वाटली नव्हती. Minute had never seemed so long to them. की एवढा कालावधी हा जास्तीचा कधीही त्यावेळी त्यांना वाटलेला नव्हता. 17 minutes to 9, said Thomas Flanagan as he cut the cards which Ralph handed to him. आणि 9:17 राल्फनं दिलेले पत्ते मिसत थॉमस फ्लॅगनला म्हणाला. राल्फनं दिलेले पत्ते होते आणि ते मिसळतच थॉमस फ्लॅगनला म्हणाला की 9ला आता 17 मिनिटे कमी राहिलेली आहेत. म्हणजे पूर्णपणे टाईम थीम असणारी ही आपली नॉवेल आहे की इम्पॉर्टन्स ऑफ अ टाईम हे किती आहे यावर आपणाला एखादा पर्सनल रिस्पॉन्स टाईप क्वेश्चन येऊ शकतो. इम्पॉर्टन्स ऑफ अवर टाईम इन अवर लाईफ. Then there was a moment of a silence. आणि आता 17 मिनिटं कमी आहेत, एकमेकांमध्ये चर्चा चालू झालेली आहे. अँड देन देअर वॉज अ मोमेंट ऑफ अ सायलेन्स. आणि काही क्षणातच त्या ठिकाणी शांतता पसरलेली होती. काही क्षण त्या ठिकाणी शांततेमध्येच गेले. द ग्रेट सलून वॉज परफेक्टली क्वाईट. सलून एकदम शांत होतं. बट द मर्मर्स ऑफ द क्राऊड आउटसाइड वेअर हिअर्ड. परंतु त्याच्या बाजूला बाहेरच्या लोकांची मरमर म्हणजे कुरकुर, कुजबुजणं, बोलणं हे अधूनमधून ऐकू येत होतं. ऑफ द क्राऊड आउटसाइड वेअर हिअर्ड विथ नाव अँड देन अ श्रील क्राय.
म्हणजे पण बाहेरच्या लोकांच्या कुरबुरी आणि मधूनच एखादा गलका हा त्यावेळी त्या ठिकाणी ऐकू येत होता. द पेंडलम बीट द सेकंड्स which each players eagerly counted as he listened with mathematically regularity. आणि घड्याळाच्या लंबक सेकंदाचे ठोके देत होता. द पेंडुलम बीट द सेकंड, घड्याळाचा लंबक हा सेकंदाचे ठोके देत होता. विच ईच प्लेयर इगरली काउंटेड, आणि गणिताच्या नियमितीप्रमाणे प्रत्येक खेळाडू आतुरतेनं सेकंद मोजत होता. प्लेयर इगरली काउंटेड ॲज ही लिसन विथ अ मॅथमॅटिकली रेग्युलॅरिटी, गणिताच्या नियमांप्रमाणे प्रत्येक जण त्या ठिकाणी सेकंद मोजू लागलेला होता. 16 minutes to 9, आता 9ला 16 मिनिटे कमी होती. सेड जॉन सेलिव्हन इन अ व्हॉइस विच बिट्रायड हिज इमोशन. 9ला 16 मिनिटं हे बोलताना जॉन सुलिव्हनच्या आवाजातली अस्वस्थता लपली नाही, तो अस्वस्थ झालेला होता. 1 minute more and a beggar would be won, की 9ला आता 16 मिनिटं आहेत हे सांगितल्यानंतर काय झालं की आणखी 1 मिनिट आणि पैज जिंकली जाणार होती. 1 minute more and the beggar would be won, की आणखी 1 मिनिट आणि पैज जिंकली जाणार होती. अँड्र्यू स्टुअर्ट अँड हिज पार्टनर्स सस्पेंडेड देअर गेम. अँड्र्यू स्टुअर्टनं काय केलं त्या ठिकाणी आणि त्याचा साथीदार यांनी खेळ त्या ठिकाणी थांबवला. दे लेफ्ट देअर कार्ड्स, पत्ते सोडले. अँड काउंटेड द सेकंद, आणि ते सेकंद मोजू लागले. म्हणजे त्याने एवढा रंगलेला खेळ हा त्यांचा त्या ठिकाणी बंद केला, कारण सगळेच जण अस्वस्थ झालेले होते. ॲट द 14th second नथिंग, 40व्या सेकंदाला काहीच घडलं नाही. ॲट द 15th स्टील नथिंग, 50वा सेकंद झाला तरीही काहीही घडलं नाही. किती सस्पेन्स ठेवलेला आहे या नॉवेलमध्ये, स्टोरीमध्ये, प्रत्येक चॅप्टरमध्ये हे यावरून लक्षात येते. ॲट द 55th अ लाऊड क्राय वॉज हिअर्ड इन द स्ट्रीट, फॉलोड बाय ॲपॉलॉज, हरा अँड सम फायर्स ग्रॉल्स. आणि त्याच वेळी काय झालं, ॲट द 55th अ लाऊड क्राय वॉज हिअर्ड इन द स्ट्रीट, आणि 55व्या सेकंदाला रस्त्यावरून मोठमोठा आरोया आवाज ऐकू आला. फॉलोड बाय ॲपॉलॉज, आणि त्यांच्या पाठोपाठ टाळ्यांचा कडकडाटही झालेला दिसला. हुर्राश अँड सम फायर्स गोल्स, जल्लोष आणि आरडाओरडा सुरू झालेला होता. द प्लेयर्स रोज देअर फ्रॉम देअर सीट्स, खेळाडू आपल्या जागेवरून उठून उभा राहिले. हिअर आय एम अ जेंटलमॅन, सज्जन हो मी इथं आहे, हे वाक्य ऐकलं. ॲट द 57th second द डोअर ऑफ द सलून ओपन, आणि 57व्या सेकंदाला सलूनचा दरवाजा उघडला. And the pendulum had not beat the 16th second when Phileas Fogg appeared, followed by an excited crowd who had forced their way through the club doors, and in his calm voice said, "Here I am, gentlemen." आणि 57व्या सेकंदाला सलूनचा दरवाजा उघडला आणि पेंडलमचे ठोके वाजले. पेंडलम म्हणजे लंबकाच्या 60व्या सेकंदाचा ठोका देण्याआधी फिलियस फॉग त्या ठिकाणी अवतरले आणि त्यांच्या मागून उत्साही जमाव क्लबच्या दरवाजातून आत घुसला आणि तो शांत आवाजात म्हणाला, हिअर आय एम जेंटलमॅन, की सज्जन हो मी आलो आहे. चॅप्टर लक्षात आला, सस्पेन्स ठेवलेला आहे. अगदी सेकंदाचा या ठिकाणी वेळ दिला, परंतु बरोबर 57 सेकंद नंतर दरवाजा उघडला गेला. गोंधळ ऐकू येत होता. 1 सेकंद राहिलेले असताना हा फिलियस फॉग बरोबर त्या क्लबमध्ये सलूनमध्ये पोहोचला. आता चॅप्टर नंबर 37 मध्ये काय दिलेलं आहे हे आपण बघूया. सी द चॅप्टर 37 in which it is shown that Phileas Fogg gained nothing by his tour around the world unless it were happiness as Phileas Fogg in a person.
की 57वा हा जो चॅप्टर आहे, जो भाग आहे, ज्यात फिलियस फॉकना जगभ्रमणातून दुसरे काही नाही तर स्वतःचं सुख गवसलं असं दाखवलेलं आहे. काय सांगितलं बघूया त्यातला पहिला पॅरेग्राफ. The reader will remember that at 5 minutes past 8 in the evening, about 5:20 after the arrival of the travelers in London, Passepartout had been sent by his master to engage the service of the Reverend Samuel Wilson in a certain marriage ceremony which was to take place the next day. सेंटेन्स किती मोठा आलेला आहे बघा. द रीडर विल रिमेंबर दॅट ॲट 5 minutes past 8 in the evening about 5:20 की या प्रवाशांचे लंडनमध्ये आगमन होऊन साधारण 25 तास झाल्यानंतर आफ्टर द अरायवल ऑफ द ट्रॅव्हलर इन लंडन की लंडनहून त्यांचे 25 तास झाल्यानंतर संध्याकाळी Passepartout had been sent by his master to engage the service of the Reverend Samuel Wilson in certain marriage ceremony which was take place the next day. की संध्याकाळी 8:05 पासपार्टूला त्याच्या मालकाने दुसऱ्या दिवशी होणाऱ्या लग्न समारंभासाठी रेव्हरंड सॅम्युअल विल्सनला पाचारण करण्यासाठी पाठवून दिले. हे वाचकांच्या लक्षात ह्या सगळ्या गोष्टी वाचकांच्या लक्षात असेल. With his hair in disorder and without his hat he ran. विस्कटलेल्या केसांनी आणि टोपीशिवाय तो पळत सुटला. कोण? पासपार्टू. पासपार्टू went on his errand enchanted. पासपार्टू अत्यानंदाने दिलेल्या कामासाठी निघाला. He soon reached the Clergyman's house, but found him not at home. पासपार्टूला जे घर सांगितलेलं आहे त्या घरी काही वेळातच तो प्रिस्टच्या घरी पोहोचला, पण ते घरी नव्हते. बट फाउंड हिम नॉट ॲट होम, परंतु ती व्यक्ती घरी नव्हती. Passepartout waited a good 20 minutes, and when he left the reverend gentleman, it was 35 minutes past 8. But in what a state he was! With his hair in disorder and without his hat, he ran along the street as never man was seen to run before, overturning passers by, rushing over the sidewalk like a water spot. Passepartout waited a good 20 minutes. पासपार्टूनं त्या ठिकाणी जवळजवळ 20 मिनिटं त्यांची वाट पाहिली. And when he left the reverend gentleman, आणि तो रेव्हरंडच्या घरून निघाला, त्या सभ्य व्यक्तीच्या घरून निघाला. It was 35 minutes past 8. 8:35 झालेली होती. But in what a state he was! पण त्याची काय अवस्था झाली होती? With his hair in disorder, त्याचे केस विस्कटलेले होते. And without his hat he ran along the street as never man was seen to run before. आणि 8:35 झालेले आहेत. त्याची काय अवस्था झालेली आहे? केस विस्कटलेले आहेत, डोक्यावर टोपी नाही. He ran along the street as never man was seen to run before. आणि तो सैरावैरा रस्त्यावर धावत होता आणि रस्त्यावरून येणाऱ्या लोकांना धक्का देऊन मागे टाकत होता. Overturning passers by, rushing over the sidewalk like a water spout. की फुटपाथवरून जणू पाणलोटाप्रमाणे तो पळत सुटलेला होता. समोरून येणाऱ्या लोकांना सुद्धा त्याचा धक्का लागत होता. तो थटत होता. In 3 minutes he was in Savile Row again and staggered back into Mr. Fox's room. आणि 3 मिनिटात तो पुन्हा सेव्हिली रो मध्ये पोहोचला आणि धडपडत मिस्टर फॉक्सच्या खोलीमध्ये गेला. रो अगेन and staggered back into Mr. Fox's room. In 3 minutes he was a Savile Row again. आणि 3 मिनिटांमध्ये तो सेव्हिली रो मध्ये पोहोचलेला आहे. And straight back into Mr. Fox's room. आणि पुन्हा एकदा तो आपल्या त्या मालकाच्या रूम मध्ये गेला. He could not speak.
त्याच्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. तो काहीही बोलला नाही. व्हॉट इज द मॅटर? काय भानगड आहे? आस्क्ड मिस्टर फॉग. माय मास्टर गास्प्ड पासपार्टू, मॅरेज इम्पॉसिबल. आणि एवढा परत गेलेला पासपार्टू अगदी दमछाक झालेला आहे, दमलेला आहे आणि त्याच आवाजामध्ये तो बोलला, माय मास्टर गास्प्ड पासपार्टू, मॅरेज इम्पॉसिबल. अहो मालक, दमछाक झालेला आहे. धापा टाकीत पासपार्टू म्हणाला, लग्न अशक्य. इम्पॉसिबल, अशक्य. इम्पॉसिबल फॉर टुमॉरो, उद्या अशक्य आहे. व्हाय सो? का बरं? बिकॉज टुमॉरो इज संडे, कारण उद्या रविवार आहे. मंडे रिप्लायड मिस्टर फॉग, सोमवार मिस्टर फॉग उत्तरला. नो, टुडे इज सॅटरडे, नाही आज शनिवार आहे. सॅटरडे इम्पॉसिबल, शनिवार अशक्य. आता इथून पुढं या दोघांमध्ये मॅरेज या विषयावरच्या डिस्कशनला सुरुवात झालेली आहे. पासपार्टू काय म्हणालेला आहे? एस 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 क्राईड पासपार्टू. होय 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 असं पासपार्टू ओरडला. यू हॅव मेड अ मिस्टेक ऑफ 1 डे, तुम्ही एका दिवसाची चूक केली आहे. वी अराइव्ड 24 hours ahead of time, but there are only 10 minutes left. आपण वेळेच्या 24 तास अगोदर पोहोचलो होतो, पण आता फक्त 10 मिनिटे शिल्लक आहेत. पासपार्टू had seized his master by the collar and was dragging him along with irresistible force. पासपार्टूने आपल्या मालकाची कॉलर पकडली आणि त्यांना बळजबरीनं त्या ठिकाणाहून ओढून नेऊ लागला. फिलियस फॉग thus kidnapped without having time to think. फिलियस फॉग काही लक्षात येण्याच्या आतच त्याचे अपहरण होऊन ते घराबाहेर पडले होते. And left his house, jumped into a cab, promised 100 pounds to the cabman, and having run over 2 dogs and overturned 5 carriages, reached the Reform Club. आणि फिलियस फॉगच्या काही लक्षात येण्याच्या आतच त्याचे अपहरण होऊन ते घराबाहेर पडले होते आणि टॅक्सीमध्ये चढून टॅक्सीवाल्याला 100 पाऊंड देण्याचे कबूल करून आणि 2 कुत्र्यांवर गाडी घालून आणि 5 गाड्या उलटवून ते रिफॉर्म क्लबमध्ये येऊन पोहोचले होते. The clock indicated 9:15 when he appeared in the great saloon. आणि सलूनमध्ये ते दाखल झाले तेव्हा घड्याळामध्ये 9:15 वाजलेले होते. फिलियस फॉगने 80 दिवसांमध्ये हा जगप्रवास पूर्ण केलेला होता. काय सांगितले या ठिकाणी? The clock indicated 9:15 when he appeared in a great saloon. की ज्यावेळी हे पोहोचलेले आहेत त्यावेळी त्या ठिकाणी काय वेगळं लावलेले आहे, काय घडलेलं आहे, हे इथपर्यंतचा भाग या ठिकाणी पूर्णपणे सांगितलेला आहे. Phileas Fogg had accomplished the journey round the world in 80 days. की फिलियस फॉगने 80 दिवसामध्ये हा जगप्रवास पूर्ण केलेला होता. Phileas Fogg had won his wager of 20,000 pounds. आणि फिलियस फॉगने 20,000 पाऊंडांची पैज देखील जिंकली होती. How does it that a man so exact and fastidious could have made his error of a day? की इतका काटेकोर आणि अति चोखंद मनुष्य एका दिवसाचीही चूक कशी काय करू शकला? How came he to think that he had arrived in London on a Saturday? आणि शुक्रवारी 20 तारखेला म्हणजेच प्रवासाला निघाल्यानंतर प्रत्यक्षात 79व्या दिवशी पोहोचूनही ते लंडनला शनिवारी 21 डिसेंबरला पोहोचले असे त्यांना कसे काय वाटले असावे. Saturday the 21st day of December when it was really Friday the 20th the century 20th and the 17th day only from his departure. की त्यांनी असा कसा विचार केला असेल की आपण आदल्या दिवशी म्हणजे 79व्या दिवशी पोहोचून सुद्धा 80व्या दिवशी शनिवारी 21 डिसेंबरला पोहोचले कुठं? लंडनला.
असे त्यांना कसे काय करावे वाटले असेल. Really, Friday the 20th, the 79th day only from his departure. 21 डिसेंबरला पोहोचले आणि 21 डिसेंबरला ते त्या ठिकाणी गेले असे त्यांना कसे काय करावे वाटले असावे. The cause of the error is very simple. आणि चूक होण्याचं कारण अगदी सोपं आहे. Phileas Fogg had without suspecting it gained one day on his journey. फिलियस फॉगने सतत पूर्व दिशेने प्रवास केला असल्यामुळे न कळतपणे प्रवासात एक दिवस जास्त कमावला होता. And this merely because he had traveled constantly eastward. He would on the contrary have lost a day had he gone in the opposite direction, that is westward. आणि त्या उलट ते विरुद्ध दिशेला म्हणजे पश्चिमेकडे गेले असते तर त्यांनी एक दिवस गमावला असता, लॉस्ट झाला असता. In journeying eastward he had gone toward the sun and the days therefore diminished for him as many times 4 minutes as he crossed a degree in this direction. There are 360 degrees on the circumference of the. काय सांगितलं या पॅरेग्राफमध्ये, तर पूर्वेकडे जाताना फिलियस फॉगने सूर्याच्या दिशेने प्रवास केला होता आणि त्यामुळे प्रत्येक वेळी अंश ओलांडताना त्या दिशेने त्यांचे दिवस 4 मिनिटांनी कमी होत गेले आणि पृथ्वीच्या परिघावर 360 अंश आहेत आणि या 360 अंशांना 4 मिनिटांनी गुणल्यावर बरोबर 24 तास होतात, म्हणजे एक दिवस न कळतपणे जास्त मिळतो. हे मॅथमॅटिकली कॉज या ठिकाणी सांगितलं गेलं. सर्कम्फरन्स ऑफ द डायरेक्शन and these 360 degree multiplied by 4 minutes gives precisely 24 hours, that is the day unconsciously gained. In other words, while Phileas Fogg going eastward saw the sun pass the meridian 80 times, his friends in London only saw it pass the meridian 79 times. This is why they awaited him at the Reform Club on Saturday and not Sunday as Mr. Fogg thought. त्यानंतर काय सांगितलं, There are 360 degree on the circumference of the earth. म्हणजे पृथ्वीचा जो परिघ आहे या परिघावर 360 अंश आहेत आणि 360 अंशांना 4 मिनिटांनी गुणल्यावर बरोबर 24 तास होतात. As these 360 degrees multiplied by 4 minutes gives precisely 24 hours. की ज्यावेळी आपण ह्या परिघाला 360 अंशाला 4 मिनिटांनी गुणतो त्यावेळी त्या ठिकाणी 24 तास होतात. And gives precisely 24 hours, that is the day unconsciously gained. In other words, while Phileas Fogg going eastward saw the sun pass the meridian 80 times. आणि वेगळ्या शब्दात सांगायचं तर फिलियस फॉगने पूर्वेकडे जाताना सूर्याला जर 80 वेळा रेखावृत्त पार करताना पाहिलं असेल तर लंडनमधील त्यांच्या मित्रांनी In other words, while Phileas Fogg going eastward saw the sun pass the meridian 80 times, his friends in London only saw it pass the meridian 79 times. तर त्या लंडनमधील त्यांच्या मित्रांनी फक्त 79 वेळा पाहिलं असेल. And this is why they awaited him at the Reform Club on Saturday and not Sunday as Mr. Fogg thought. आणि तर लंडनमधील त्यांच्या मित्राने फक्त 79 वेळा पाहिलं असेल म्हणूनच मिस्टर फॉगना वाटल्याप्रमाणे रविवारी आणि नाही तर शनिवारी रिफॉर्म क्लबमध्ये मित्र त्यांची वाट पाहत होते.